तर मी आज एका तुम्हाला नवीन विषयाची माहिती करून देत आहे. पेट्रोलमध्ये इंजिनमध्ये पेट्रोल आणि हवा याचे चांगल्या प्रकारे मिश्रण व्हावे व त्याच्या सर्व सिलेंडरमधील मिश्रण हे सिलेंडरमध्ये पोचावे यासाठी पेट्रोल द्रव स्वरूपात न जाता त्याचे सूक्ष्म कणात रूपांतर होऊन ते हवेबरोबर आवश्यक त्या प्रमाणात मिश्रित करून पाठविले जाते. कार्बोरेटरकडून ऑटोमायझेशन व कार्बोरेशन क्रिया घडून येते, म्हणून त्यास कार्बोरेटर असे म्हणतात. या कार्बोरेटरमध्ये पेट्रोल आणि हवा याचे मिश्रण कार्बोरेटरद्वारे घेतले जाते आणि घेत असताना हवेमध्ये अनेक प्रकारचे कण, कचरा, धूळ इत्यादी स्वरूपात या हवेबरोबर येत असतात आणि हे हवेचे धूलिकण, कचरा यामुळे कार्बोरेटरमध्ये काय होतो, फ्लोअर चेंबरमध्ये घाण ही साचली जाते. त्यामुळे पेट्रोल सिलेंडरमध्ये हवेचा या घाण व कचरा गेल्यामुळे काय होतो, आपल्या इंजिन चालू करण्यात त्रास होतो व इंजिन स्पीड ही कमी जास्त प्रमाणात होते. लवकर इंजिन चालू होत नाही, चालू झाल्यानंतर धरसोड करते. यासाठी आज आपण मोटारसायकल कार्बोरेटर क्लिनिंग याविषयी माहिती घेत आहोत. त्यासाठी आपल्याला मोटारसायकलवरील कार्बोरेटर हे क्लीन करणे आवश्यक असते. मोटारसायकलवरील कार्बोरेटर क्लिनिंग करताना आपल्याला तो कार्बोरेटर खोलावायचा आहे. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम टूलबॉक्स कवर खोलून त्यानंतर एक्सलेटर कॅप लूज करून ती बाजूला घ्यावी व त्यानंतर स्पॅनरच्या सहाय्याने ते कार्बोरेटरला फिट केलेले नट लूज करून घ्यावे. लूज करून घेतल्यानंतर तो कार्बोरेटरमध्ये स्लो जेट, मेन जेट हे सर्व त्यावरील मेन जेट आणि स्लो जेटमधील हे छिद्र एअर कॉम्प्रेसच्या हवेच्या सहाय्याने हे काय करावे, स्वच्छ करून घ्यावे. घेतल्यानंतर सर्व कार्बोरेटर रॉकेल किंवा पेट्रोलच्या सहाय्याने सर्व स्वच्छ करून एकदम साफ करून घ्यावे. सर्व साफ करून घेतल्यानंतर परत कार्बोरेटर हे काय करावे, परत आपल्या मोटरसायकलवर मोटरसायकलवर ते परत फिट करून घ्यावे. त्याच्यानंतर फिट केल्यानंतर परत सर्व आपण काय केलं, फिट केल्यानंतर सर्व खोललेले सर्व कवर बॉक्स फिट करून घ्यावे. तर मी तुम्हाला प्रत्यक्षात मोटरसायकलवरील कार्बोरेटर कशा प्रकारे खोलले जाते हे तुम्हाला प्रत्यक्षात दाखवून देत आहे. तिकडनं वगैरे आहे कुठं काय साखर 890 तिकडे दोन हे दोन
जरे आकाश जरा कमी होईल. ते पॅकिंग आहे त्याच्यामध्ये गाडी होती. दे जरा निघाला नाही. पिस्टन उलटे बसले ना ती गाडी येत कॉक बंद केला ना पेट्रोल कॉक बंद आहे ना बघ बघ काका बंद आहे बाप चावी तिरका करून तिरका कर तिरका कर कुठून काढायचं असा तिरका काढायचा सरळ सरळ जर पेट्रोल छान कोणाची गाडी नाही मागे आता आत्ता सुरू झाला सुरूच नव्हता ना मी आता घेतलं नाही घे आताच नाही गेलं ते बघ बरोबर बघत नाही इकडे उगाच इकडं तरी चार हे सांगून केलं आपण ना सर लिंगायतला पण दाखवा हां ते लिंगायत बरोबर दिसतच नाही चेहरा अरे इकडे लक्ष द्या जरा बघा काय ते पेट्रोल फिट करतात काही नाही आहे हे नसले तरी बी काम करायचे तुम्ही ते लावतेस की परत अभिषेक लावतेस ते जास्त टाईट वाढलं का तिथला इथं भरपूर
असली ती ही साईड तिकडं लागली तर आहे ना आता असं टाकलं ना खाली जाणार नाही असं आहे का इंजिन आहे दोन्ही हे आहे ना ह्या काय सुया आकाश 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 वया काढ आपल्या ड्रॉइंगच्या वया माझी पण काढ सुया नाही माझी मुली घेऊन जा ना हे गौरव झालं का झालं नाव दे इथं वर नेऊन ना येते का तुला अशा प्रकारे सर्व कार्बोरेटर हे काय केलेलं आहे स्वच्छ करून वाहनावर फिट करण्यात आलेले आहे तर मी तुम्हाला प्रत्यक्ष कार्बोरेटर कशा प्रकारे खोलून म्हणजे ते स्वच्छ करून परत फिट करण्याविषयी मी थोडक्यात माहिती दिली आहे धन्यवाद